मी कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटापट मंडळी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया लाईव्ह सुरू झालेला आहे. माझ्या चॅनलबद्दल मी थोडक्यात सांगू इच्छिते की माझं चॅनल आहे कोकणची प्रीतिया या नावाने आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे. तर नक्की पहा कोकणची प्रीतिया हे चॅनल आणि नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा चॅनलला. कमेंट करा आणि सबस्क्राईब करा सर्वांनी. पटापट जॉईन व्हा. पटापट जॉईन व्हायचं आहे. मंडळी पटापट जॉईन व्हा. गुरुनाथ दादा नमस्कार. फर्स्ट नंबर डन. थँक्यू. कृष्णा दादा नमस्कार. हाय ताई, मी कृष्णा. जेवण झालं का? हो कृष्णा दादा, जेवण बनलंय, जेवायचं आहे. गुरुनाथ दादा म्हणतात जय गोरोबा काका. जय गोरोबा काका. विनायक दादा झालं का जेवण? बनवलंय दादा, जेवायचं आहे. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करा. विनायक दादा, गुरुनाथ दादा, कृष्णा दादा, तुम्ही जेवलात का? नक्की सांगा कमेंट करून आणि जॉईन व्हा सर्वांनी. पटापट कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीतिया हे लाईव्ह सुरू झालं आहे. जॉईन व्हा, कमेंट करा. दादा माझा पहिला नंबर असतो. येस, तुम्ही हल्ली लोक पहिलेच येतात लाईव्हला, फर्स्ट नंबरला. थँक्यू सो मच गुरुनाथ दादा. काय म्हणते, वातावरण कसं आहे ठाण्याला? मंडळी पटापट जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया या लाईव्हला. जेवायला या सर्वांनी. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पटपट कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आज काय स्पेशल तुमच्याकडे मेनू आहे? आणि आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुनाथ दादा म्हणते ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडणार वाटतं. मग सागर दादा, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पटापटा सर्वांनी लाईक करा. सागर दादा लाईक कर चॅनलला. विनायक दादा काजूची भाजी आहे, या जेवायला. ओ माय गॉड, काजूची भाजी. वारे दादा, श्रीमंतांचं खाणं तुमचं. आमच्याकडे मटार पनीर, मटार पनीर, मटार पनीर. कोणी कोणी खाल्ली हिरव्या काजूची भाजी? नक्की कमेंट करून सांगा मला. हिरव्या काजूची भाजी कोणी कोणी खाल्ली? नक्की कमेंट करून सांगा. सागर काय करत आहे? जेवण झालं का? काय पुरे? बस एवढंच? हे कोण संपवणार? ती सगळी चपाती संपव. नो बेबी, टाकूचा नसता. काय नाही दादा, जेवण करून झालं आता. आता म्हटलं लाईव्ह घेऊया थोडा वेळ. सागर दादा म्हणतोय मी. काय मी? खाल्लीस भाजी? वा रे वा.
हिरव्या काजूची भाजी कोणी कोणी खाल्ली आहे कमेंट करा आणि लाईक करून नक्की सांगा. तुम्ही खाल्लीत का? कोकणातल्या लोकांनी खाल्ली असतली ह्याच्यातली भाजी. काय मंडळी, कोकणातला असा काय कोण आहे? आणखी 8 लोक बघतं, त्यापैकी कोकणातला कोण असा काय नक्की कमेंट करा. गुरुनाथ दादा म्हणते स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय का कोकणातलं कोणी? हिरव्या काजूची भाजी खाल्लात का? आमच्या कोकणातल्या लोकांची आता सध्या रोज जेवणात तीच भाजी असा नामकत नाही गावना. चला चला कमेंट करून सांगा मला, आणि कुठून आहात सांगा, कमेंट करा. कमेंट येत नाही कशा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? आणि स्वामी समर्थ, आज प्रकट दिन आहे स्वामी समर्थांचा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या घरीही स्वामींचा मठ आहे माझ्या माहेरी, आणि तिथंही स्वामी जयंती छान साजरी केली जाते. योगेश, तुला तर स्वामीच बघून घेईल बघ, स्वामी समर्थच बघून घेतील, याद रख ना तू भाई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय कुठे आहेत जिजू? ऑफिस मध्ये. सागर दादा ते तर नसतात, ऑफिस मध्ये असतात, येतील 3 वाजता. सो त्यांच्या मित्राला पाहिजे होतं जेवण, त्यांची एका मित्राची फॅमिली आली इकडं फिरायला. सो आज ते जाणार, मग म्हटलं जेवण द्यायचं, तर जेवण बनवलंय मटर पनीर आणि रोटी. सो येतील थोड्या वेळाने, जेवण घेऊन जातील. म्हटलं तोपर्यंत लाईव्ह घेऊया, या माणसांबरोबर बोलूया. पण ही माणसं काही बोलत ना, कमेंट काय करत ना, मग आम्ही काय बोलायचं? आणि भिकाऱ्या योगेश सारखी भिकारी माणसं येतात आपल्या लाईव्हवर, काय करणार? बरोबर ना रे योगेश? मंडळी पटापट कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री. सगळ्यांचा हिशोब श्री स्वामी समर्थ ठेवतायत बरं का मंडळी. स्वामी समर्थ सगळ्यांचा हिशोब ठेवतायत. जो चांगलं वागेल त्याचाही हिशोब असेल, जो वाईट वागेल त्याचाही हिशोब असेल. समजले का? मंडळी पटापट कमेंट करा. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह सुरू झाला आहे, आणि तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. सुदीप स्वामी, हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात सुदीप दादा? यशश्री हाय, कुठे होतीस इतका वेळ? अगं ह्यांच्या मित्रांना टिफिन पाहिजे, सो जेवण पाहिजे होतं दुपारचं, त्यांची फॅमिली आली आहे, सो मी जेवण बनवत होती. आणि कसं आपल्या रेग्युलर बनवायचं असेल तर चालतं ना, जरा दुसऱ्याला द्यायचं असेल तर थोडंसं प्रोफेशनलमध्ये द्यावं लागतं. श्री स्वामी समर्थ, नांदेड मुखेड. श्री स्वामी समर्थ दादा, खूप खूप स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आणि नांदेडवरून बोलताय का? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा. यशस्वी म्हणते मस्करी केली होती असं, मस्करी केली होती असं. हा का? मस्करी केलात का माझी? यशस्वी काल नाही आलीस तुला विला, कुठं गेलेलीस? मंडळी कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. सागर दादा म्हणतायत हाय नमस्कार. हाय नमस्कार सागर दादा, स्वागत आहे तुमचं.
यशश्री म्हणते संदीप म्हणतायत, संदीप दादा म्हणतायत स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही संदीप दादा. ठेव जा. सागर दादा कुठून विचारतात, कुठून आहे तुम्ही? मी कोकणातली आहे सागर दादा. यशोदीप म्हणतायत हाय हाय. नमस्कार यशोदीप दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. हाय वैष्णवी, हॅलो, हाय. सागर दादा मी नाशिकवरून. ओके, नाशिकवरून आहात का? गरमी आहे का नाशिकला दादा? गुरुनाथ दादा म्हणते आंबे आले का भेट म्हणून? कोणी नाही पाठवले आंबे. यशोदीप दादा म्हणतायत दादा आज स्वामींचा, श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. सो सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सागर नाही पशु आहे म्हणजे काय? पाऊस आहे नाशिकला, पाऊस आहे. वैष्णवी विचारते जेवली का तू ताई? नाही ग, जेवण नाही झालंय, फक्त छोटी आमची खुशी जेवली, बाकी आम्ही जेवायचे आहोत. तुम्ही जेवलात का सर्वजण? सागर दादा म्हणते सॉरी पाऊस. हा खूप छान. यशोदीप दादा म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. वैष्णवी म्हणते हो झालं. ओके, इकडे पण कालपासून पाऊसच होता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. अतुल दादा नमस्कार. यशश्री म्हणते माझा मेसेज वाच. तुझा मेसेज कुठे आलाय? काल काय सांगू, काय गुढीपाडवा होता ना, मग आमच्याकडे ब्राह्मण भोजन असतं, त्यामुळे संपूर्ण दिवस. ओके, इथं दिसलाच नाही मला. हा, त्यामुळे बिझीच असणार ना. माझ्या घरीही पूजा वगैरे असते सत्यनारायणाची वगैरे दर पाडव्याला. आम्हीच इकडे मिस करतोय सगळं. सर्वेश दादा हॅलो. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. सो प्लीज लाईक चॅनलला जॉईन करून सपोर्ट नक्की करा. संदीप दादा म्हणतायत काय जेवण झाले तुमचे मॅडम? संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा. जेवण बनवलंय, रोटी आणि बनवलंय काय ते मटर पनीर. मटर गश्ती तेरी सडक पे. मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. मंडळी कमेंट करा ना, ओ मंडळी कमेंट करा ना. संदीप दादा म्हणतायत आम्हाला पण बोलवा जेवायला. या ना संदीप दादा, या की, या सर्वांनी जेवायला या, नक्की या. आम्ही वाट बघतोय संदीप दादा. प्रीती जरा हे दे. हरिश्चंद्र खिलारी म्हणतायत रामकृष्ण हरी ताई. ताई रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. कुठून कुठे दादा? हरिश्चंद्र दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला कमेंट करून. एक मिनिट, ब्राईटनेस जरा. यशश्रीचा मेसेज कुठे गायब? हरिश्चंद्र दादा रामकृष्ण हरी मध्ये. संदीप दादा मध्ये कुठे यायचं? या जम्मूला दादा. रूटलेस सोल हंटर्स देव बरो करो. येस रूटलेस सोल. कुठून असाच? कोकणातले असाय की काय? संपत रावडे. ओके, संपत रावडे. नमस्कार ताई. नमस्कार संपत दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? कुठून आहात नक्की सांगा, कमेंट करा. यशस्वी म्हणते कालचा व्हिडिओ बघितलास का? नाही ग, मी नाही बघितला. यशस्वी म्हणते हाय, नक्की येतोय. संदीप दादा म्हणतोय नक्की येतोय. ओके संदीप दादा नक्की या.
मंडळी सर्वांनी कमेंट करायची आहे, कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी. नक्की बघ. हो यशश्री, बघते बघते मी. जरा ना जेवण बनवून ना लाईव्ह घेतलं की थकायला होतं बघ. मी निखिल त्या दिवशी आलो होतो मरुड जिंजिरा, तुम्ही कसो असास? ओके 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 निखिल, नक्की चॅनलला जॉईन कर. तर मला तुझी काही हिस्ट्री दिसली नाही, तू आधी आलेलास म्हणून. आज पण एक व्हिडिओ टाकलेला आहे. ओके यशश्री, नक्की बघते मी. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा कोकणची प्रीती या चॅनलला आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. मोठा व्हिडिओ नाहीये, शॉर्ट व्हिडिओ आहे. ओके ओके, बघते बघते. सांगपाक जाय बोलपाक जाय, आठवलं का आता? हा, सांगपाक जाय बोलपाक जाय, पण तू नाव का चेंज केलं? जे पहिलं होतं त्यानेच यायचं ना तू. मग मला आठवत नाही ना पटकन. कस घे, सांगपाक जाय आणि बोलपाक जाय. तुझ्यासाठी तुझ्यासाठी हाले वना रे काना रे. अरे हा दुसरा आयडी आहे. ओके, दुसरा आयडी आहे का? छान. मग काय आज स्वामींच्या मठात वगैरे कोणी गेलं नाही का? कमेंट मध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा, कमेंट करा. आणि मंडळी एवढी लोक बघतायत तुम्ही लाईव्ह, एकाने ते कमेंट करू शकता ना. आणि कोकणातला कोण असा तर त्यांनी नक्की कमेंट करा. मी पण कोकणातलाच असं. असा काय कोण कोकणातला? 18 माणसांपैकी कोण असा काय कोकणातला? नक्की कमेंट करा. कोकणातला असं तर नक्की कमेंट करताला माणूस. कोकणातला माणूस थांबणारा नाही. गणपती बाप्पा मोरया. येस, श्री स्वामी समर्थ. यशश्री म्हणते श्री स्वामी समर्थ. यशश्री, मठात वगैरे गेली नाही का तू? लाईक करा सर्वांनी पटापटा, लाईक करा. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. जिंकण्याचा मोह नाही. रुटलेस सोल म्हणतात मागे स्विच बोर्ड आहे का? मला वाटलं सिल्वर बटन टांगलेला आहे. येईल लवकरात लवकर, सिल्वर बटन पण येईल. नाही, वेळ नव्हतो मावशी. ओके, वेळ नव्हतो काय? संदीप यशश्री म्हणतात 30 मार्च पर्यंत सुट्टी नाही. ओके, संदीप दादा म्हणतायत आज काय जेवण बनवलं? आज बनवलंय मी मटर पनीरची भाजी. रुटलेट सोल हंटर्स म्हणतोय बाय बाय बाय. माझं नेट गेलं, माझंच गेलं, तुझं नाही ग, माझंच गेलेलं ते फोन आलेला. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही,
हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंडळी, श्री स्वामी समर्थ. यशश्री म्हणते मग जेवण कधी? अगो ह्यांच्या मित्रा म्हणजे ऑफिसमधल्या मित्राक ना जेवण देऊचा अगो, मग ते आता येतात घेऊन जातले. बघूया तेव्हा ते त्यांका पण म्हणते खाऊन जाया. यशोदीप म्हणताय छान म्हणता, थँक्यू यशोदीप दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. मंडळी पटापट कमेंट करत राहा. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. मंडळी सबस्क्राईब केलाय, थँक्यू यशोदीप दादा. थँक्यू सो मच सपोर्ट केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. आणि नक्की माझ्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा, आवडतील तुम्हाला. पटापट कमेंट करा. मंडळी पटापट कमेंट करा मंडळी. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मंडळी पटापट कमेंट करा. कुठून आहात नक्की सांगा. आणि यशोदीप दादा जेवायला नक्की आमच्याकडे. फूलों की मल्लिका. ओके मी उज्जैनला राहतो. ओके उज्जैनला राहता का? खूप छान दादा, खूप छान मस्त. फिरत्याचा खावरती घेई मातीला हाका. मंडळी पटापट कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट केल्याशिवाय आपण बोलणार कसं? सो कमेंट करा सर्वांनी. ओके कमेंट करत राहा, कमेंट करा, कमेंट करा. काय झाले? मान का दुखते का? हो ग आज जरा मानच दुखते. आणि आज लाईव्ह पण एवढं व्यवस्थित घेत नाहीये, सो जमत नाहीये. कमेंट वाचत नाहीस तू. अगं कुठे आली? सॉरी अगं मला तुझ्या दोन्ही कमेंट दिसल्या नाही. यशस्वी म्हणते मुलांची परीक्षा संपली का? हो यशस्वी मुलांची परीक्षा झाली. त्या दिवशीच झाली. कधी 16 तारखेला शेवटचा पेपर संपला. आता 15 दिवसाच्या सुट्ट्या आहेत आणि मग परत शाळा सुरू. मग इकडे कधी येणार? इकडे आम्ही मेच्या लास्टला असू. येणार का ग तू मला भेटायला? कमेंट वाचत नाहीस तू. सॉरी हा, मी कमेंट वाचली नव्हती, मला दिसलीच नाही.
मंडळी पटापटा कमेंट करा, सर्वांनी कमेंट करायचे आहे. मी एक क्वेश्चन विचारते, मला आन्सर सांगा. जो आन्सर सांगेल त्याचं मी नाव अनाउन्स करेन इथं. रिंग आहे पण बोट नाही, सांगा पाहू मी कोण. रिंग आहे पण बोट नाही, सांगा मी कोण. तू इकडनं जाणार तेव्हा भेट ना. हो हो, नक्की भेटेन, नक्की भेटेन. आम्ही आहोत 30-35 दिवसाच्या सुट्टीला. रिंग आहे पण बोट नाही, सांगा पाहू मी कोण. ओळखा पाहू मी कोण. रिंग आहे बट बोट नाही, सांगा मी कोण. कोल्ड्रिंक नो, कोल्ड्रिंक नो, कोल्ड्रिंक नाही मंडळी. पटकन कमेंट करून सांगायचं आहे. कोणाला येतंय का तुमच्यापैकी आन्सर. मी क्वेश्चन घातलंय, कोड घातलं आहे. रिंग आहे पण बोट नाही, सांगा पाहू मी कोण. बघू तुमच्यापैकी टॅलेंटेड, मल्टी टॅलेंटेड कोण आहे ज्याचं आन्सर तो कमेंटमध्ये सांगणार. बघू बघू कोण सांगतोय, सांगा सांगा. नक्की सांगा, नक्की सांगा. तुम्हाला लोकांपैकी कोणाला येतंय का जे लाईव्ह पाहत आहेत. फोनची बेल, येस, राईट राईट. रिंगटोन, फोन फोन, रिंगटोन. धनाल दादा म्हणतात कसला आन्सर. मी एक क्वेश्चन विचारलेला, रिंग आहे परंतु बोट नाही. रिंग आहे परंतु बोट नाही, मी सांगा पाहू मी कोण. दुसरा क्वेश्चन घालणार आहे आता, त्याचा आन्सर येते का सांगा मला कोणी. लोखंडाला खेचू धनल दादा म्हणतात चष्मा काढणं छान दिसेल पण मला दिसणार नाही. मी छान दिसेल ही, हे बघा मी छान दिसेल पण मला दिसणार नाही. हा फनी. हे मात्र खरं आहे का, मी छान दिसेल पण मला दिसणार नाही. मोबाईलवर काय तुम्ही कमेंट केलात ते, हे पण वाचणं गरजेचं आहे ना. दुसरं सांगते आम्ही, जगभर मी फिरतो. दुसरा क्वेश्चन सांगते, ऐका सर्वांनी. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखाची माझ्याशिवाय. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय, सांगा पाहू मी कोण. घातला की घाण दिसेल ना आम्हाला. ठीक आहे, जाऊ दे ना, तुम्ही माझ्या आवाजाकडे लक्ष देवा. सांगा सांगा. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय, सांगा पाहू मी कोण. पुन्हा एकदा विचार. ओके. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय, ओळखा सांगा पाहू मी कोण. RGB म्हणतात एक नम्र विनंती आहे की कृपा करून आपण हिंदीमध्ये बोला, मराठी अजिबात समजत नाही. मग अरे बाय गॉड, मग मराठी कशी काय लिहिली तुम्ही. मग मराठी लिहिली कशी तुम्ही, समजत नाही तर. धनल दादा म्हणतायत उत्तर कोकणची प्रीती. नो नो नो, रातकिडा. नो नो नो, रातकिडा पण नाहीये आन्सर. बघू कोणाला येते आन्सर. मराठीमध्येच बोला. मराठीमध्येच बोलते. हो मी मराठीच मध्ये बोलते. एखाद्याला जर जेन्युइन माणूस आला आणि त्याला जर मराठी बोलता येत नाहीये, नॉन मराठी असेल तर मी हिंदी बोलते. सो मी जास्त तर मराठीच बोलते. मालवणी पण मी बोलते. जास्त माका मालवणी पण येतं मंडळींनू, समजला वा, मी कोकणातला असं. आन्सर येतंय काय कोणाला. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो. येस, चंद्र. चला, विनर आहे चंद्र. चंद्र
मराठी समजत नाही पण लिहिता येते, हिंदी समजते पण लिहिता येत नाही. वाह, वाह, वाह! आपको हमारा सैल्यूट, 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 सैल्यूट. धनालदानामध्ये मालवणी मालवणी बोल चालेल. ओके, मालवणीमध्ये पण बोलतंय. मध्ये-मध्ये मालवणी पण बोलतलंय. रंग आहे माझा काळा, रंग आहे माझा काळा, उजेडात मी दिसते, अंधारात मी लपते, सांगा पाहू मी कोण? रंग आहे माझा काळा, उजेडात मी दिसते, अंधारात मी लपते, सांगा पाहू मी कोण? सोबतीला माझे स्वामी, सोबतीला माझे स्वामी, सोबती चुलबुल प्रीती आहे. ए भगवान! अरे धनल दादा, दे ना रे नीट आन्सर. नुसतं काय पण उत्तर देतो तू. भाषा टिकवा. येस धनल दादा, आपली भाषा टिकवणं आपल्या हातात आहे. अरे सांग ना रे धनल दादा, यशश्री सांग जरा तू उत्तर. तुलाच येतं. तूच ह्या ग्रुपची काय हुशार पोरगी आहेस. हे बाकीचे टवाळखोर. सावली, येस. तिसरं पण आन्सर यशस्वीनेच दिलंय. क्लॅपिंग, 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 क्लॅपिंग. आरजीबी सावली म्हणतोय. सेकंड आन्सर. धनल दादा म्हणतायत, दादा बोलते म्हणून राग येतो ना. ए दादा चल, राग नको मानो. माझं लग्न झालेलं आहे, सो मी दादात म्हणणार तुला. अशी कोणती गोष्ट आहे, दुसरा क्वेश्चन आहे ओके. अशी कोणती गोष्ट आहे जी बोलल्यानंतर तुटून जाते? अशी कोणती गोष्ट आहे जी बोलल्यानंतर तुटून जाते? तू गप्प. धनल दादा म्हणतात भाऊजी कुठं? भाऊजी येतील आता ऑफिसवरून. आरजीबी म्हणताय सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. मराठी शेवटपर्यंत आले. हा मिस्टर आले मी.
तर मंडळी सिंगल मॅरिड, काय सिंगल मॅरिड? हो कोकणी, येस आय एम कोकणी, सिंधुदुर्गकर. हॅलो बाळा, बोला बहीण. हलीम बाई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तिकडनं जरा मिरच्या घेऊन ये परी, सिंगल मॅरिड का? अमोल जाधव म्हणतायत, हसतायत अमोल दादा. नमस्कार अमोल दादा, मी सिंगल आहे. सिंगल माइंड व्हॉट्सअपला आहे का? हे भगवान. धनल म्हणते फेसबुकला, यशस्वी म्हणते नाही, नाईस आन्सर. स्क्रीनशॉट घे, सेव्ह कर. सध्या गडबड आहे. धनल म्हणतो मी मुंबई, मी कोकणातली, यशस्वी पण कोकणात. मग मी काय करू? बोला बोला, तोपर्यंत तुम्हीच बोला सर्व. ए अजून हांदरे मिरची खुशी. मी कुठं विचारलं कुठची आहे? मंडळी कमेंट करत राहा. पण जात ना खा ना. त्याच्यात ठेचू दे, त्या ह्याच्यात ठेचू दे. हाय श्री प्रीती, कॅमेरा ऑन ऑफलाईन ऑनलाईन ये. दादा जरा थांबा हा, मी जरा भरपूर गडबडीत आहे म्हणून मी तेवढं लाईव्ह हे कॅमेरा ऑफ केलाय. थोडस एका दादांना जेवण द्यायचं होतं म्हणून त्यांना ठेचा पण पाहिजे. सो आता पटकन ठेचा बनवते. तोपर्यंत तुम्ही पण बोलत राहा, मी अशीच बोलते तोपर्यंत. राग नका मानून घेऊ. सोबतीला माझे स्वामी, तेही बरोबर आहे. परत दादा, सॉरी दादा. सॉरी दादा. गप ग यशस्वी. ए दादाला दादा म्हणू नको ग. अरे नाही आता ठेचूच आहे आता. आणखी मिक्स नको नको जास्त नको बघा, तिखट खाता. मला सांगा ना ठेचू मिक्सरचं भांडं काय थोडे लायचं मिक्सर. होय ग, थांब जरा. तेच हा हो पावसा.
हो. मॅडम सांगता याला कारण दिलंस ना. वर्षून तुझा नको म्हणतो कझनची शादी आहे म्हणून. पुढे पाठवते नाही पण माझा एक किस्मत चांगली आहे का जो मराठी घातलेली ना तुला मग सांगते पहिला हिरोईनचा फेस पाहिजे. हॅलो निहार. हाय निहार, कसा आहेस तू? अरे फेस लाईव्ह चालू होतं पण एक दादांना डबा द्यायचा होता यांच्या मित्रांना, सो मी त्यामध्ये बिझी झाले. मिस्टर आले, त्यांना द्यायचा होता डबा, सो आणि परत त्यांना हवा झाला ठेचा, सो ठेचा बनवला. ठेचा ठेचा आता आता आमच्यासाठी चपात्या बनवायच्या आहेत. सॉरी, चुकले आपण. सॉरी, नंबर दिलाय तिकडे विचार. मी माझ्या अंदाजेप्रमाणे सांगितलं मग चुकला. असू दे, मला फरक नाही पडला. मगाचा प्रश्न विचार. मी सिंगल आहे. मी सिंगल होते, मी सिंगलच राहणार. बाबांना विचार तुझ्या सिंगल ठेवतील किती वर्ष ते. क्या हुआ मंडळी? काय झालं मंडळी? काय चाललं तुमचं? मंडळी पटापटा कमेंट करा यार, तुमचे कमेंट खूप उशीर येत आहेत. व्हॉट हॅपन? आई शपथ मी तुझ्यावर प्रेम करते. आई शपथ. जाते होवे लम्हो जरा ठहरो जरा ठहरो. प्रीती प्रश्न विचार मगाचा. ओके, एक मिनिट. हा कुठे गेले? परत घेऊ नको म्हणून सांगितलेलं आहे. प्रश्न विचारते मी, तुम्हाला सर्वांना उत्तर द्यायची आहे. मला आन्सर दे. फक्त सकाळीच मी येतो. ओके, फक्त सकाळीच मी येतो. कुठला प्रश्न होता मी विसरली. काय घातलेला मी प्रश्न? मी आता दुसरा प्रश्न घालते. ओके,
फक्त मी सकाळीच येतो, जगभरातील बातम्या सांगतो, माझ्याशिवाय प्रत्येक जण होतो दुखी, सांगा पाहू मी कोण. फक्त मी सकाळीच येतो, फक्त मी सकाळीच येतो, जगभरातील बातम्या सांगतो, प्रत्येक जण माझ्याशिवाय प्रत्येक जण होतो दुखी, सांगा पाहू मी कोण. आई शप्पथ. न्यूजपेपर. व्हेरी स्मार्ट. पेपरवाला भैया. आन्सर पहिलं कोणी दिलंय? धनालने दिलंय, धनालने. धनालने आन्सर दिलंय. दुसरं एक क्वेश्चन घालते हा. बाजूची खबरीवाली आंटी. हो का? खबरीवाली आंटी. मी दिलं. ओके, कोणी पण दिलं. मला तर ह्याचं धनलचं नाव फर्स्ट दिसलं ग वरती माझ्या कमेंट बॉक्स मध्ये. तर दुसरा आन्सर घ्या हा. चला आता बघू कोण. हाय इट्स रिमिक्स. हॅलो हॅलो इट्स रिमिक्स. दुसरा क्वेश्चन विचारते मी, पटकन आन्सर सांगा मला. दुसरा क्वेश्चन घालू का? मी दिलं ती हरली ग, ती मान्य नाही करत. ओके. यशश्री धनल सांगतोय मी दिलं ती हरली, मान्य नाही करत. तुम्ही गप्प बसा, बोलायचं नाही, चुपचाप. पट पट पटापट. दुसरा क्वेश्चन आहे का? ओके, दुसरा क्वेश्चन मी सांगते. कल्पना करा की तुम्ही एका गडद खोलीमध्ये आहात आणि तुम्हाला त्या गडद खोलीमधून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही काय कराल? सांगा सांगा. हार पचव ग, हार पचव. यशस्वी तुला सांगतोय हार पचव. लाईट लेवल. नो, रॉंग आन्सर. यशस्वी म्हणते काय झालं? तुला सांगतोय धनल की हे पचव, काय ते हार पचव, हार पचव. दरवाजा खोलेल. नो, इट्स अ डिफिकल्ट आन्सर. इट्स अ डिफिकल्ट. दरवाजा खोललं नाही मी, आन्सर चुकलं. कमेंट कराल, पटकन कमेंट करा. आई शपथ मी तुझ्या. पुन्हा एकदा प्रश्न विचारणार. ओके, कल्पना करा की तुम्ही एका गडद खोलीमध्ये म्हणजे पॅकबंद खोलीमध्ये आहात आणि तुम्हाला त्या खोलीमधून बाहेर यायचंय. ओके, तुम्ही एका गडद खोलीमध्ये आहात आणि तुम्हाला त्या खोलीतून बाहेर यायचं असेल तर तुम्ही कसे याल? सांग बघू. सांगा सांगा, बोलो बोला. सांगा सांगा मंडळी, पटकन सांगा. आवाज बाहेरच्या माणसांना आवाज न देता येणार. आवाजाचा काही प्रश्न नाहीये. यशस्वी, तुम्ही कसे बाहेर याल हे महत्वाचं आहे. असं एक विचारलं मी. कल्पना करा की तुम्ही एका खोलीमध्ये आहात आणि तुम्हाला बाहेर यायचंय तर तुम्ही काय कराल? आई शपथ मी तुझ्यावर ते
फक्त तू विचार कर, बोलली ना मी विचार करणं बंद करेल. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस धनल, मस्तच, व्हेरी नाईस. हा अटॅकर म्हणतोय पायाने. पायाने. तू फक्त विचार कर, बोलली ना मी विचार करणं बंद केलं. हे आन्सर आहे यशश्री. कल्पना करायचं बंद करायचं, आपोआप बाहेर येऊ आपण. चालत चालत येऊ ग येडू. आपण कल्पना करत होतो यार. सो कल्पना बंद केली की आपण बाहेरच येणार ना. हा बघ काय म्हणतोय, यशश्रीला डोकं नाही. बघ यशश्री, कोकणातल्या माणसांका डोकं नाही म्हणता येऊ. हुशार आहे पोरगी, बोमला. बो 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 बाई. यशश्री हार पचव ग नाही येत तुला. बघ यशश्री, तुला असं बोलतोय हा. हार पचवता येत नाही. जास्त तर आन्सर यशस्वीने दिलंय. पांचट माणसांना असेच उत्तर शोधतात. नारळ भरलाय फक्त. हा टॅकर, या दोघांचं काय बघ चाललंय. एकमेकांना नुसती मगापासून बसतायत. मजा येते. टॉम अँड जेरी आहे दोघेही. कोकणची माणसं कोणाला घाबरत नाही. येस, बघ बघ धनल, कोकणची माणसं कोणाला घाबरत नाही. ओके. कोकणी माणसाने प्रश्न विचारला, मग प्रीतीला पांचट बोलते का तू? मला नाही ती बोलत, तुला बोलते. तुला बोलते ती. प्रश्न विचारणाऱ्याला नाही, संकासूरला बघून कोण पळते मग? आम्ही नाही पळत संकासूरला, आम्ही संकासुरासोबत खेळतो. समजलं का धनल? आम्ही संकासुरासोबत खेळतो. बरोबर बोललास भावा. त्याच्या साईडने काय होतोस तू? तुला कोकणातच घेत नाही बघ आता. कोकणातून आउट. चालू दे, त्यांचं चालू दे. मला भूक लागली आहे. आज काय मेनू आहे? आज बनवलंय मटर पनीर आणि रोटी. चिंगाट पाळता की घाबरून? चिंगाट पळता की घाबरून म्हणजे चिंगाट म्हणजे काय? धनल बोलते, आणि मुंबई पण कोकणातच येते. हा, जरा ध्यानात असू द्या. उत्तर कोकण आहे हे. चला मग मालवणी भाषा बोला बघूया. मुंबई कोकणातली ना, मग मालवणी भाषा पण बोलायला शिका आमच्यासारखी. धन, काय रे बाबा, काय करतो? मुंबई जॉब करायला मुंबईला यावं लागतं तुम्हाला. येस. आणि तुमचा गॅस संपला की आमच्या कोकणात यावं लागतं. कोरोना आला की आमच्या कोकणात यावं लागतं. त्याचं काय भावांनो? हाय वेजेश बाबा, नमस्कार. कसे आहेस तू? माका कधी शिकवणार आहेस की नाही? शिकवायचं नसतं, शिकून घ्यायची असते लँग्वेज. तू माझ्या लाईव्हलाच येत नाही हल्ली ना, कामात बिझी बिचारा. भूताटकी आहे कोकणात, मग काळा जादू करतो आम्ही. ओम भगनी भगोदरी ओम बट स्वाहा. म्हणतोय धनल, म्हणतोय एक भूत तर आता सिंगल आहे बोलत होतो. हे यशस्वी कुठे गेलीस ग यार? कुठे गेलीस? हे बघ तुला काय काय बोलतात. जॉब मुळे वेळ भेटत नाही ग टमाटे. टमाट्या कोणाला बोलतो रे? भोपळ्या. आम्ही कॉलेजमध्ये ना एकमेकांना अशीच नावं ठेवलेली. एक प्रणव होता माझा क्लासमेट नाही, कॉलेजमेट.
तो मला बटाटे म्हणायचा आणि मी त्याला भोपळ्या म्हणायची. पण मी तेव्हा बटाटेसारखी नव्हती, आता तर आहेच म्हणायला हरकत नाही, पण तेव्हा नव्हती, तरी म्हणायचा मला. वेजेश म्हणतोय ताई कुठून बोलतोय? मी कोकणातली आहे वेजेश दादा, तुम्ही कुठून बोलताय? यशस्वी गॅस सध्या बंद आहे. मग काय, पण आमच्या कोकणात मात्र आमचा चुलीवरचा जेवण फेमस आहे. आई शपथ मी तुझ्यावर प्रेम करीते. नक्की प्रणव कॉलेज मेट होता की BF? माझा बॉयफ्रेंड नव्हता कोणी, कारण मी सगळ्यांनाच राखी बांधून मोकळी. प्रपोज डेला प्रपोज करायच्या आधी मी रक्षाबंधन करून मोकळी व्हायची. मी सुद्धा कोकणात. हो का वैजेश दादा, तू पण कोकणातलंच आहे का? वैजेश दादा तुम्ही माझ्या लाईव्हला आलेलात आधी, म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही आलेलात, विसरलात वाटतं मला. धनल म्हणते वालाची भाजी खा आणि गॅस भरा. तूच तूच भर येड्या. शिक, काय पण बोलतोस तू. मी नाही तुला आता माझ्या लाईव्ह वर घेणार. चल फालतू बोलतोस तू. तू तसं करतोयस काय? आमच्याकडे तर खूप गॅस आहे. माझा एक गॅस मी भरून पण ठेवले. यशश्री तुला हसवतो मी तर असं बोलते तू. ची, असं कोण बोलतं? वालाची भाजी खा आणि गॅस भर. ची, फटकेच घाले. लहान आहेस माझ्यापेक्षा, मोठ्यांचा आदर ठेव जरा. सावध होई शिकारी जादू पाहुनी घायाळाची आज जागुनी. सावध होई शिकारी जादू पाहुनी तिवरे गावात तुमचं कोणीतरी आहे ना? हो दादा, पण तुम्ही आता मला विसरलात. मग अशीच विचारलात कुठून आहेस तरी म्हणून. काय हो दादा तुम्ही? तिवरे कुठं आलं? चिपळून लाग. सावध होय शिकारी जादू पाहुनी. LPG नाही सध्या, भेटत नाही गॅस. हे ग बा धनेश, काय पण बोलतोस तू. सावध होय शिकारी जादू पाहुनी. क्या हुआ? चला मंडळी, आज संध्याकाळी 6 वाजता आपलं लाईव्ह होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता नक्की जॉईन व्हा. ओके, आता मी लाईव्ह संपवते. संध्याकाळी 6 वाजता आपलं लाईव्ह सुरू होणार आहे. धनेश म्हणते गॅसची कमी आहे म्हणून काळजीपोटी बोललो मी तुझ्या.
इराणला तर आपण जाऊ नाही शकत गॅस आणायला, म्हणून घरगुती ट्रिक दिली मी. आत्मनिर्भर भारत गॅस स्वयंरोजगारासाठी. मग तू पहिलं तूच कर पहिलं. पहिले मम्मीला दे भरून, मला सांगतोय डॅम्बिस. चला मंडळी, मी बाय करते. ओके, संध्याकाळी 6 वाजता आपलं लाईव्ह होणार आहे. बाय बाय.